मंडळी नमस्कार. आजचं युग एवढं पुढारले आणि एवढं सुधारले की प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट हातात घ्यायची सवय आहे. त्यामुळे जागेवर मिळणाऱ्या गोष्टीमुळे लोकांचे कष्ट वाचलेत. आपल्याजवळ आहेत आता रमेश मोठे हे मामा. गेले कित्येक वर्ष हे लोकांच्या गाडीचे पंक्चरचे काम जागेवर येऊन करून देत आहेत. तर आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार. हॅलो. कोल्हापूर महानगरपालिकेला मी बस ड्रायव्हर म्हणून आहे. मी पहिल्यांदा रोजंदारी म्हणून 18 वर्षे काम करत होतो. फावल्या वेळेत काय काम करायचं हा जरा विचार करत होतो. मग मला एका आमच्या अधिकाऱ्यांनी असं सुचवलं, कागदी साहेब म्हणून होते, त्यांनी सांगितलं की तू पंक्चरचा व्यवसाय करशील का. तर राजाराम कॉलेजजवळ एका मोठ्या झाडाखाली मी पंक्चरचा व्यवसाय चालू केला. हा पंक्चरचा व्यवसाय चालू करताना पहिला गाड्या मोटरसायकली अजिबात नव्हत्या, कमी होत्या, फक्त सायकली होत्या जास्त. सायकलींची कामं, सायकलचं पंक्चरचं काम मी करत होतो. त्यानंतर प्रगती वाढत गेल्यानंतर सायकली बंद झाल्या, रोडवर गाड्या आल्या, त्यानंतर रस्ते डेव्हलप झाले. त्यामुळे लोक काय करतात की फोन करून मला जागेवर बोलवायला लागलेत. आणि बऱ्याच लोकांनी मला असं सहकार्य केलं की तुम्ही एक 10-20 रुपये जादा घ्या, पण आम्ही फोन करून सांगतो त्या ठिकाणी तुम्ही पंक्चर काढायला या. आतापर्यंत मी जवळजवळ 1999 पासून हे काम चालू केलं. आज जवळजवळ 17 ते 18-19 वर्ष होतात मी हे काम करतो. बरेच लोक मला आवर्जून फोन करतात. फोन केले की मी त्यांना टायमिंग देतो, त्या टायमिंगच्या त्यांच्याजवळ पोचतो आणि त्यांच्या गाडीचं पंक्चर काढून देतो. पंक्चर काढून देत असताना मी कधीही कुणाला लुबाडलं नाही, लाचारलं नाही, काय नाही. त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर मी त्यांना मोफत करून दिलेलं आहे. एक वेळा मी टूबसुद्धा त्यांना मी मोफत करून, तुम्हाला द्यायचे असले पैसे द्या, नाही तर देऊ नका. पण आजपर्यंत कधीही कुणाकडून असा वाईट शब्द बोलून घेतलेला नाही. कारण नोकरी करत असताना सुद्धा मला बरंच प्रसंग आले. तिथंसुद्धा माझे गुणवंत चालक म्हणून 2 वेळा माझा सत्कार पण झालेला आहे. काय असं मी केलेलं आहे. आणि विना अपघात सेवासुद्धा मी दिलेली आहे. रोडवर कुठेही अपघात झाला, काय झालं, मी पहिल्यांदा तिथं पोचतो. परत कुणाच्याही गाडीचं पेट्रोल संपलं, लहान मुलं किंवा काय, तर माझ्याकडे पेट्रोलची सुद्धा सोय मी ठेवलेली आहे. 1 अर्धा लिटर गाडीमध्ये आहे माझ्या आत्ता. काय म्हणजे कधीही कुणाला मी अजिबात म्हणजे असं मला एवढेच पैसे पाहिजे तुमच्याकडे असं काय नाही आहे. जेवढी होईल तेवढी सेवा मी त्यांना देतो आहे. आम्ही वसड्यातून सायबरला काम होतं म्हणून चाललेलो. त्यात आमची गाडी इथं पंक्चर झाली. पण आम्हाला अर्जंट काम होतं. इथं आसपास हायवेला कुठं पंक्चरची दुकानं पण नाहीत. पण आम्ही समोरच तिथं पंक्चरवाल्यांचा नंबर बघितला भिंतीवर. तो नंबर लावला, त्यांना फोन केला. ते म्हणले आम्हाला 10 मिनटात येतो. आणि त्यांची उपस्थिती 10 मिनटाच्या अगोदरच झाली. आणि आम्हाला अडचणीच्या वेळी त्यांनी खूप चांगले सहकार्य केलं व मदत केली. आणि पंक्चर पण लवकर काढलं. आता हे तुम्ही जे पंक्चर काढून देताय त्यासाठी मग काय कोणता असा एरिया ठरवला का याच एरियात? एरिया म्हणजे सर माझा असा आहे, मी पहिल्यांदा हे जे काम करतो तेव्हा मी सिंगल फूट पंपवर करत होतो. नंतर डबल फूट पंप तयार केला. त्यानंतर आता 1-2 महिने झाले मी हा कॉम्प्रेसर टाकी वगैरे सगळं बसवलेलं आहे. आणि असा प्रॉब्लेम आहे की राजारामपुरी ह्या एरियामध्ये पंक्चरची दुकानं नाही आहेत. लोकांना फार पायपीट करावं लागते. त्यामुळं या एरियामध्ये युनिव्हर्सिटी म्हणजे टोटल 10 किलोमीटरचा एरिया आहे. यामध्ये मी पंक्चर काम करतो. समजा एखाद्यानं मला आपटेनगर, नाना पाटील नगर किंवा कत्त्यायनी म्हणा किंवा कुठेही गाडी असेल, पंचतारांकित MIDC, त्यांना मी सांगतो सर अंतर लांब आहे, अमुक एवढे पैसे होतील, येऊ का या म्हटलं की मी त्यांना सांगतो 10 ते 15 मिनिटात या म्हटलं तर मी तिथे जाऊन त्यांचं ते काम करून देऊ शकतो. जर वेळोवेळी रात्रीच्या वेळेला जर तुम्हाला कोणी फोन केला तर मग रात्री 1, 2, 3 वाजता. पण असे काही प्रसंग घडले की आमच्या जीवावर बेतण्यासारखे प्रसंग घडल्यामुळे आम्ही खऱ्या माणसाची सुद्धा आम्हाला परीक्षा घ्यावी लागते. त्यामुळे आम्ही त्यांना सांगतो राजारामपुरी पोलीस स्टेशनजवळ या, तुमच्या गाडीला ट्यूब लागली, ट्यूब बदलून देतो, पैसे नसतील तरी देऊ नका, पण तुमचं आम्ही काम करून देतो. म्हणजे आम्हाला थोडी सिक्युरिटी डिव्हिजनची लाभते म्हणून आम्ही तिथे यायला सांगतो. फिरते पंक्चर काढण्यासाठी तुम्ही तुमच्या गाडीमध्ये काय मग बदल केला ते सांगा. फिरते पंक्चर काढण्यासाठी पहिल्यांदा मी सायकलनं काम करतो. त्यानंतर मी EMT गाडी घेतली. गाडीवरनं पंक्चर काम करत करत माझी एक इच्छा होती 5 वर्षापूर्वी की गाडीला कॉम्प्रेसर बसवायचा. कॉम्प्रेसर काही लोक म्हणत होते की सक्सेस होणार नाही. सक्सेस होणार नाही असं नाही, व्हायलाच पाहिजे. का होणार नाही? मिस्त्रींच्या ज्या वेळेला मी विजय कोरवी आणि इर्षाद नायकवाडींच्याकडे गेलो, त्यांना मी सांगितलं असं असं मला करायचं आहे. तर त्यांनी असं केलं की म्हटलं ठीक आहे, तुम्ही आम्ही दोघांनी मिळून त्याच्यावर निर्णय घेऊया. आम्ही बसलो. बसल्यानंतर त्यांच्यात आणि आमच्यासुद्धा बरीचशी चकमक, म्हणजे शाब्दिक, बाबा हे असं नाही पाहिजे, असंच नाही म्हटलं, असं व्हायलाच पाहिजे. आणि ते म्हणायला लागले की खरोखर तुम्ही जे मनावर घेतलेलं आहे आणि तुमच्या गाडीला तुम्ही हाऊस जे नाव दिलेलं आहे, खरोखर तुमच्या मनापासून तुमच्या ह्याच्यात हे हाऊस रुजलेलं आहे. आणि हाऊस रुजण्याचं कारण म्हणजे माझ्या आईवडिलांचं नाव आहे, आईचं नाव माझ्या हौसाबाई आहे, वडिलांचं सदाशिव, दोघांचे एक अक्षर घेऊन मी जे हाऊस तयार केलेलं आहे. तर त्यांनी मला अगोदर सांगितलं खरोखरच तुम्ही हौशी आहे. कारण प्रत्येक काम करत असताना मी
म्हणजे मनापासून ते त्यांना मटेरियल आणून देणं किंवा मटेरियल घेताना ते असलं का तर असं म्हटलं काय घ्यायचं ते चांगलं घ्या पण करायचं आहे मग गाडीसाठी असं मी त्यांना आवर्जून सांगितलं. धन्यवाद. तर अशा प्रकारे लोकांचे कष्ट वाचवणाऱ्या त्याचबरोबर समाजकार्य करणाऱ्या रमेश मोटे यांना तरुण भारत परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.